भाई मगर जिंदगी लायक झाला यार फुल लायक यार बाय सिद्धांत किती पीठ बाय यार किती पीठ बाय यार हा बाय स्वरस पळय हा ड्राय पियो उदा पियो हा जास्ती सोऱ्या पण मस्कर करप ना हा बाय ते पोटा मिक्स जाऊ दी रे हा बाय ना झाला मरे तो क्लिअर बसता हा बाय राडा भाई आता खूप लव करता यार खूप लव करताय भाई खूप लव याने किती लव स्टार्ट झालं की लागत ती आणि केना कितलं वर्षात लव रे तुगे लक्ष केनाचे 5 दिसालो तो ती आणि खंयची ट्रॉफी तू गेली काय होईल गावची यार किती दिसत एक कोण नाही बाय कशी दिसता यार राग व नीट पण नाही यार ते हा इमॅजिन वा कशी दिसता यार देवी ती माझ्यासाठी बाय तू इतकं लव करत नाही आमची दोस्ता कधी हेल्प करू असतात ती ट्रॉफी मरे आमगेर वड्यारच येतली हा आमगेर वड्यारच येतली जाय ना यार तसे हेल्प करत नाही मागे ती लवकर नाही यार विवेक तू हेल्प करता तू डीप लव करता आणि ती लग्न जाऊ रेडी असतो बरं ती लग्न बाय फाले भाऊ रेडियस पाच बरा फाले तू आता फोन कर हांव सगळे अरेंज करता हांव सगळे करत रे हांव खर्च घेता आज जायना भाई आज निधील होतं ते काय सकाळी मेसेज करतो ते का हांव सगळे बटाले फटाले सगळे हांव करत नी जायना यार मागे लवकर नाही यार भाई हांव काम करना काय पैस बीस नाही यार एक पटे लग्न जाल की जाल रे अरे दोस्त किती असत नाही यार मागेल पंटर असतात बाबा ती खई राबो ती घेऊन येतले तू खाली ती सांग पत्ता दे पत्ता ती खाव घेऊन येत नाही भाई ते फाले धावू रेडी सा घेऊन येऊ हा घेऊन येऊ फोन कर तिला खरं सांग हा सगळे अरेंज करता खाली तुझं लग्न कर चल हा लग्न करा ती रेडी आहेस मरे तू रेडी आहेस भाई ते माझी पिशी माझी होय आज तू फोन मला आता धावून ते आज रात्री नका दोस्त विवेक हा साहेब आम्ही करतात खाली तुझे लग्न तू त्याचा सोडा पुढे नका हा ती कर फोन कर जा भाई, खाल्या जा. हे सगळे लोक मिळ्या जाऊ भाई जाऊ चल हा सुटो ना हा होय तुम फाले आज पिल नेटार उलेता मरे फाले अच्छा. रेडी असं मरे हा सकाळी रेडी मद प्रॉमिस देते यार मद प्रॉमिस सकाळी हा ready. करतो म्हणली हा? करतो रे हा? हा करतो आम्ही करतो हा एक काम करा भाई देवळा वेता शेरवानी घालून होता फाल्यात चोडा उठे काम तुम गेले फाले हा? फुल्ल रेडी राहा सगळे हा पळून घेता हा? सगळे हा पळून ए टू XYZ पर्यंत हा पळून घेता हा पळून घेता सिद्धांताला उत्तर करता विवेक या. बरे पिक्चर लाय ना गो बरे किती तरी न्यूज लाय नाही पिक्चर बऱ्याच ते गावात किती चलता ते सगळं न्यूजात मेळटा यार काय ना बरी लव मॅटर आहे तिथल्याच उरते पिक्चरा आणि काय ना पण किती मिळणार हे पण लव्ह स्टोरी किती बरे नसता पळे पप्पा गेट आवडील पळे तुझ्या होळी कुतेल पळे हेलो खंय गेलतो पाता बरी बाहेर. आज सोडणार आज ते आज बरोबर करता पण ते आज बरे करता खंय गेलतो आयत रे दोन घेऊन आयलो पप्पा किती दोन घेऊन आयलो निघला हा खंय गेलतो सकाळी गेलो तर तू फ्रेंडा बर्थडे असेल पप्पा गेल पण हॅपी बर्थडे झाली हॅपी हॅपी बर्थडे किती बर्थडे गेल पप्पा बर्थडे झाला पप्पा अरे तुमच्या एक नाव आहे तुका बर्थडे पप्पा किती चढवून देऊ नका हे, बेल्ट गप्प बस. तू बोलू नका. हा बोले ना हा सकाळी सकाळी चुकी जागे सकाळी ये दसते हमने तो
ना छोड़ेंगे ये पप्पा बड्या तुझ्या पॅन्ट कुठून काढी जात नाही का हे, पडलं नाही हो. पप्पा पे नका प्लीज पप्पा पे नका त्याच्याचा पाय पडला का हा पाय पड पाय किस जाय सांग तू किस जाय सांग घेऊन देत तुका काय कोण काढी चलो आयफोन I2 तिथलं फोन असं सगळं घेऊन देत तुका हा घेऊन देत दिवाळी कपडे काढी चलो दिवाळी कपडे नाही तू दिवाळी तुला मॉल घेऊन देऊ मॉल दिवाळी कपडे हा, काढी हा. त्या तुझ्या पप्पा दिवाळी करा त्याला हा घेऊन देता हा घेऊन देता सगळं घेऊन देता ओच थोड़ी सी जगह कुछ ना बाय पावलो आमचे ब्रा जस्ट पाल ब्रा बाय ते माझ्यावर लंग जाऊ रेडी आस फाल्यां धांवन बाय येतो का ते बाय माझ्यावर फाल्यां सकाळी येतो बाय ते हाँ तुझे कल नहीं अब हाँ उधर की डाल रहे थे हाँ पंटरा अरेंज केला तेम सगळं हाव करते बिना का हे हांव व्हॉट्सएपार डिटेल्स सेंड करता बाय ते खंयच्या नोटीस तर हवाय हा भाई हेलिकॉप्टर घोल आला मरे भाईगा हेलिकॉप्टर फुल घोल आला भाई हेलिकॉप्टर चाइना भी हेलना मरे वापस बॉर्डर आ जाना अक्षय अर्थ भूत आज मरे यार फर्स्ट टाइम मग दिसले अर्थ भूतले सॉलिड भूत अर्थ आमलेट मारतीस का बाय आमलेट मारता भाई हांव आमलेट मारता भाई तुम पावतल मर म्हाका फाल्यां फोन दवरता भाई गडबडीत खाऊ येत नाही तो गर्लफ्रेंड वेळ पाहिजे असा ए गप्पस किती होले ना का पिस्कनचे हा होईता अर्जंट काम असा माझी बहिणी कशी येणार आहे लहान बहिणी कशी येतात अरे पप्पा मग काम अस पप्पा येता मागे मेळटा पप्पा तुम्ही ते चढवून जावा लागतो एक अटकळे एक सकाळी येते रात्री घरा येतो तो तुम्ही चढवून जावा त्या काशी हेलो अरबाज किधर है अरे आदमी है क्या अंडा है रे तू कल भी बोला था ना तेरे को आइटम रेडी है ए भाभी भाभी बोल आइटम नहीं सॉरी भाई भाभी ओके ओके तू किधर है मैं इधर टीकूड़ के पास है अपन इधर ही चेहरे गडार में किधर पे आने का किधर जाना मैं अरे वो माइनवल के पास रुके रे तू उधर क्यों गया उधर को माइनवल से उसको उठा के लेके आ रे बाबा आई नॉट ओके ओके किस पे कलर गोल्डन ओके ओके पहुंच लिया मैं उधर दुर्गम के पास जा रहा हूँ उसको जल्दी लेके आ पटक से लेके आ मैं हाँ हाँ मैं बर्ड को लेके आ रहा हूँ अब भी पहुंच लिया देख ये चल रहे छोटो आने का चल निकलेंगे आप क्या बोलते पब्लिक
पाहू ಹೆಂಗಿರ ಗ್ರೂಪ್ ಹೆಂಗಿರ ಶಬ್ದ ಹೋಗಿರೋದು अरे तुमच्या पुष्पमाला का हाडली पुष्पमाला हाडले तुम्ही पुष्पमाला तेव्हा घेऊन चला, बाबा, याला, पहिला. बरे करा हे असे तेंगेर बरे करून Yes, देवा bro. कोणा गाची माळे गाची केशव माळ म्हणून हरी देवा देव सगळे एकटे सगळे बरे करून बाबा मात पाळलं सगळे घरा घरा बाई भावाची लाडी नेसली माहेरची साडी नेसली माहेरची साडी